रे किती करता राव रे नाकटा काढता तू पिसावला रे आज शनिवार मरे नाकटा किती कापता काय नाही ना रे नाका दिली अंधश्रद्धा घेऊन बसला तर चल झाले चल या ए रा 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 किधर है बाहेर घेऊ येता तू शिकला मरे मस्त राहू दे घेऊ येता अंधश्रद्धा घेऊन बसला तर हॅलो पावला रे हय पावलो होतो आज गेम असा खबर असा म्हणतो तुका हा खबर हा बरे नुसते अड्या फ्राय करेन गेम बोया कळा बरे बरोबर आहे चल बरे सांग रे अरे मीठ आणि तेल ना हा बरे हांव घेऊन येता सांचे हे तू हाड ना सांजरा सांजे तेल मी हाडी ना किती अंधश्रद्धा घेऊन बसला रे धर बरं. Saurabh will get off the mark. That's driven handsomely through the offside. First boundary of the Indian innings. Once again he's done it, Sehwag. A horrible ball outside leg stump, and somehow or other he's managed to find a leading edge and spoon it up into the air on the offside. 20, they've left the wicket for 52. Virat Kohli, who's in very good form, comes in at the अरे बस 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 रे किरा उभं राहिल्यावर आम्ही So Michael Clarke has कशे रावले कसे किती उभं राहिल्यावर ता He brings the हे wicket. किती नाका शिले अंधश्रद्धा घेऊन बसला Shot. He's hit that so well. That has flown off his bat.